हेलो लिटिल फ्रेंड्स, वेलकम टू अवर पुणे जिल्हा परिषद ऑनलाइन एजुकेशन क्लास। टुडे वी आर गोइंग टू लर्न स्टैंडर्ड 5 सब्जेक्ट इंग्लिश यूनिट नंबर 5 एंड लेसन्स नेम इज गो एंड कम। लर्निंग आउटकम्स फॉर द लेसन आर अंडरस्टैंड द डिटेल्स ऑफ अ स्टोरी और पैसेज। हियर इज माय इंट्रोडक्शन। This is our 5th class test book and this is page number 63 and 64. Students, this story is very meaningful. Go and come. Hard work is fun. Students, I read this story with Marathi explanation. You listen and watch very carefully. Once there was a little boy. एक छोटा मुलगा होता। He lived in a pretty little cottage. तो एका छोट्या लहान घरात राहत होता। कॉटेज म्हणजे काय? तर निसर्गरम्य वातावरणात असलेलं एक छोटंसं घर। There was a lovely garden around the cottage. घराच्या सभोवती सुंदर बाग होती। Different kinds of plants grew in the garden. वेगवेगळ्या प्रकारची झाडे बागेत वाढलेली होती। सो देअर वॉज अ लॉट ऑफ वर्क टू डू देअर, म्हणून तिथे करायला खूप कामे असायची। वॉटर द प्लांट्स एव्हरी डे, रोजच्या रोज झाडांना पाणी देणे। गिव मॅन्युअर फ्रॉम टाइम टू टाइम, वेळच्या वेळेवर खत देणे। मॅन्युअर म्हणजे काय? तर मॅन्युअर म्हणजे खत। कट अँड प्रून द प्लांट्स ॲट द राईट टाईम, योग्य वेळ आल्यावर झाडांची कापणी आणि छाटणी करणे। प्रून म्हणजे काय? तर प्रून म्हणजे छाटणी करणे। वीड द गार्डन, बागेतील तण काढणे। क्लीन द गार्डन, बाग साफ करणे। एव्हरीबडी इन द लिटिल बॉईज फॅमिली हेल्प टू टेक केअर ऑफ द गार्डन। त्या लहान मुलाच्या घरातील प्रत्येक जण बागेची काळजी घेण्यासाठी मदत करत असे। द बॉय हॅड अ व्हेरी स्ट्रिक्ट अंकल, त्या मुलाचे काका खूप कडक होते। ही बिलीव इन हार्ड वर्क अँड डिसिप्लिन, त्यांचा शिस्तीवर आणि मेहनतीवर खूप विश्वास होता। हार्ड वर्क म्हणजे कष्टाचं काम आणि डिसिप्लिन म्हणजे शिस्त। वन डे द बॉय वॉज प्लेइंग अराउंड इन द हाऊस, एके दिवशी तो मुलगा घरातच अवतीभोवती खेळत होता। लिटिल बॉय, सेड द अंकल, युअर गार्डन नीड्स वीडिंग, डोंट प्ले अराउंड, डू सम वर्क, गो नाव अँड वीड द गार्डन। त्याचे काका त्याला म्हणतात, तुझ्या बागेतील गवत काढण्याची खूप गरज आहे, इकडं तिकडं खेळू नकोस, काहीतरी काम कर, आत्ता जा आणि बागेतील तण काढून टाक। द लिटिल बॉय डीड नॉट फील लाईक वीडिंग दॅट डे, त्या दिवशी त्या मुलाची तण काढण्याची अजिबातच इच्छा नव्हती। आय कांट डू इट, तो म्हणतो, मी नाही करणार। ओ यस यू कॅन, काका म्हणतात, तुला करावंच लागेल। वेल आय डोंट वॉन्ट टू, नॉट जस्ट नाव, तो लहान मुलगा म्हणतो, माझी करण्याची इच्छा नाहीये, निदान आत्ता तरी मी करणार नाही। बट यू मस्ट, डोंट बी नॉटी, बट गो ॲट वन्स अँड डू युअर वर्क, दिस इज अन ऑर्डर, गेट अप अँड गो। त्याचे काका म्हणतात, पण तुला करावंच लागेल, खोडसाळपणा करू नको, आत्ता लगेच जा आणि तुझे काम कर, ही माझी आज्ञा आहे, उठ आणि जा। नॉटी या शब्दाचा अर्थ होतो खोडकर किंवा खोडसाळ। द लिटिल बॉय फेल्ट सॅड, अंकल इज सो अनफेअर, ही थॉट। ही चिन बिगॅन टू वबल, ही हॅड अ लंप इन हिज थ्रोट, हिज आईज वेल्ड अप। त्या लहान मुलाला खूप वाईट वाटले। त्याने विचार केला, काका किती अन्यायकारक आहेत। त्याचा चेहरा थोडा वेडावाकडा व्हायला लागला, त्याच्या घशात आवंढा आला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले। वबल, वबल म्हणजे वेडेवाकडे होणे आणि लंप
लंप म्हणजे आवंढा, वेल्डअप वेल्डअप म्हणजे वाहणे. जस्ट देन हिज मदर वॉकिंग, तेवढ्यात त्याची आई तेथे येते. व्हॉट्स द मॅटर लिटिल बॉय, वाय डू यू लुक सो अनहॅपी? त्याची आई त्याला म्हणते, काय झालं माझ्या छोट्याला, तू एवढा दुःखी का दिसत आहेस? अंकल टोल्ड मी टू वेट द गार्डन. तो लहान मुलगा म्हणतो, काकांनी मला बागेतील तण काढायला सांगितलं आहे. ओ व्हॉट फन दॅट विल बी, आय लव्ह टू वीट अँड इट इज सच अ फाईन डे, कॅन आय कम अँड हेल्प यू टू वीट? अच्छा, त्याची आई म्हणते, काय मजा येईल पण, मला तर आवडतं बाबा तण काढायला. खरंच आज दिवस पण चांगला आहे, मी येऊ शकते का तुझी तण काढण्यासाठी मदत करायला? Why? Yes. हो हो का नाही, असा तो मुलगा म्हणतो. सो द बॉय अँड हिज मदर वेंट आउट साइड, दे वीडेड द गार्डन, दे हॅड अ व्हेरी गुड टाइम टुगेदर, वर्किंग अँड चॅटिंग अँड लाफिंग. अशा प्रकारे तो मुलगा आणि त्याची आई दोघेही बाहेर जातात. ते बागेतील सगळे तण काढून टाकतात. ते गप्पा मारत, हसत खेळत, काम करून एकत्र छान वेळ घालवतात. दिस इंटरेस्टिंग स्टोरी रिटन बाय लॉरा ई रिचर्ड्स. मुलांनो, मला माहिती आहे तुम्हाला ही स्टोरी खूप आवडली असेल. आता तुम्ही काय करायचे, तर तुम्ही बागकामाचे वर्णन करणाऱ्या पाठातील ओळी पाहून वहीत लिहून काढायच्या. आहे की नाही सोपा स्वाध्याय? ओके, बाय.